आज आपण मस्त टम्म फुगलेल्या पुऱ्यांची रेसिपी करणार आहोत, तेही अगदी अचूक प्रमाणासह। नमस्कार, कोकण कन्या चॅनलवर मी पूनम आपणा सर्वांचं मनापासून स्वागत करते। तुम्ही अगदी ह्या प्रमाणानुसार आणि ह्या पद्धतीनुसार पुऱ्या केल्यात तर त्या खात्रीशीरच चांगल्या होतील। चला तर मग यासाठी लागणारे साहित्य पाहून घेऊया। पुरी करण्यासाठी आपल्याला लागेल 2 कप गव्हाचं पीठ आणि या पिठाला मोहन देण्यासाठी 4 मोठे चमचे तेल, 1 मोठा चमचा साखर आणि चवीनुसार मीठ। आता आपण पुऱ्यांसाठी पीठ मळून घेऊया। याकरता मी परातीत पीठ घेतलेलं आहे आणि एका बाजूला आपण मोहन करणार आहोत ते तेल मी गरम करत ठेवलेलं आहे। आता ह्या पिठात आपण घालायचे मीठ, चवीनुसार मीठ घाला आणि साखर। हे असं छान मिक्स करून घेऊया आपण। आपलं तेलही गरम झालेलं आहे। आता आपण त्या तेलाचं छान मोहन देऊन घेऊया। तेल गरम आहे त्यामुळे हे चमच्याने छान मिक्स करून घ्यायचं आहे। मोहन दिल्याने पुऱ्या छान मस्त अशा खुसखुशीत होतात। या पिठात आपण जी साखर घातली आहे त्यामुळे काय होतं, पुरीचं वरचं आवरण मस्त असं क्रिस्पी होतं। आता हे आपण हाताने मिक्स करून घेऊया। आपलं मोहन व्यवस्थित झालंय की नाही हे कसं चेक करावं, तर पीठ असं घेऊन त्याचा गोळा करून घ्यायचा। त्याचा व्यवस्थित असा मुटका झाला म्हणजे आपलं मोहन अगदी व्यवस्थित झालंय। आता ह्याच्यात पिठात आपण थोडं थोडं पाणी घालून हे पीठ घट्टसर असं मळून घ्यायचं आहे। तुम्हाला ही रेसिपी पाहत असताना मजा येत असेल तर ह्या व्हिडिओला लगेच लाईक करा आणि हा व्हिडिओ तुमच्या मित्रपरिवारासोबत नक्की शेअर करा। पुरीचं पीठ हे घट्ट मळायचं असतं। आपण नॉर्मल जसं पोळी चपातीला पीठ मळतो तसं मळायचं नाही। आपलं पीठ छान मळून झालेलं आहे। आपण थोडं घट्टसर असं पीठ मळलेलं आहे। मी 2 कप पीठ घेतलं होतं, याच्याकरता मला अर्धा कपापेक्षा थोडंसं जास्त म्हणजे 2 चमचे जास्त इतकं पाणी लागलेलं आहे। आता हे पीठ आपण झाकून अर्धा तास बाजूला ठेवून द्यायचं आहे। अर्धा तास झालेला आहे। आता हे पीठ आपण परत एकदा मळून घेऊया। मी हे पीठ मळत असताना बाजूला तेल गरम करत ठेवलेलं आहे, ज्याच्यात आपण पुऱ्या तळणार आहोत। आता या पिठाचे आपण छोटे छोटे गोळे करून घेऊया। ह्या गोळ्याला ना थोडंसं असं तेल लावून ठेवायचं दोन्ही बाजूला। असाच आपण आता दुसरा गोळा करूया। या पिठाला या गोळ्यालाही आपण तेल लावायचं आहे आणि हा गोळा जो आपण पहिला गोळा केलाय त्यावर असा रचून ठेवायचा। आपले सर्व गोळे करून झालेले आहेत। आपण घेतलेल्या पिठाचे इथे माझे 18 गोळे झालेले आहेत। चला तर मग आपण आता लगेच पुऱ्या लाटायला सुरुवात करूया, कारण आपलं तेलही छान गरम झालंय। आता आपण पोळपाटाला थोडंसं तेल लावून घ्यायचे। पुरी लाटताना नेहमी तेलाचा वापर करायचा। पिठाने काय होतं, पीठ हे तेलात उतरतं। अगदी हलक्या हाताने अशी पुरी लाटून घ्यायची। पुरी फार पातळ करायची नसते। आता अशाच पद्धतीने आपण 2-3 पुऱ्या लाटून घेऊया। आपण जे गोळे करताना त्याला तेल लावलेलं होतं ना, तेच तेल आपल्याला लाटताना उपयोगी येतं। पण या 3 पुऱ्या झालेल्या आहेत। आपण आता ह्या पुऱ्या तळून घेऊया।
आपण पुऱ्या लाटेपर्यंत आपलं तेल छान गरम झालेलं आहे। आता तेल छान कडकडीत गरम झालंय की नाही हे कसं ओळखावं? एक छोटासा पिठाचा गोळा ह्या तेलात सोडून द्यायचा। तो असा लगेच तरंगून वर आला म्हणजे आपलं तेल छान गरम झालेलं आहे, म्हणजे आपण आता पुऱ्या तळू शकतो। कारण पुऱ्यांसाठी तेल हे छान कडकडीत गरम असायला हवं। आपलं तेल छान कडकडीत तापलेलं आहे। मी गॅसची फ्लेम हाय टू मीडियम मध्ये ठेवलेली आहे। आता एक एक करून पुरी सोडूया। काय मस्त टम्म फुगली आहे पहा। ही आता आपण पलटून घेऊया। दुसऱ्या बाजूने अर्धा मिनिट एक असे तळून घेऊया आणि आता ही पुरी आपण काढूया। ही जाऱ्यातच अशी जरा निथळत ठेवूया आणि आपण दुसरी पुरी टाकूया। ही बघा, आता ही पलटून घेऊया। ही पुरी आपण काढूया आणि झाऱ्यात तशी निथळत ठेवायची आणि आपण दुसरी पुरी सोडायची। ह्या बघा, आपल्या एकूण एक पुऱ्या मस्त टम्म फुगतायत। आता याच पद्धतीने आपण बाकीच्या सगळ्या पुऱ्याही करून घेऊया। इथे मी शुअर गव्हाचं पीठ वापरलेलं आहे, ज्याच्या चपात्या छान होतातच पण पुऱ्याही मस्त खुसखुशीत होतात। पाहिलत ना आपल्या पुऱ्या किती छान झाल्यात। तुम्हाला पुरी सोबत खायला काय आवडतं मला कमेंट करून नक्की सांगा। धन्यवाद।